नाशिक जिल्ह्यातील कळवणमध्ये कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र आहे। सरकारनं कांद्याला जाहीर केलेला 1935 रुपये प्रति क्विंटलचा दर अन्यायकारक असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर कांदा ओतून आंदोलन केलं। कळवण बसस्थानकाच्या समोर झालेल्या या आंदोलनात सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे। यावेळी कांद्याला किमान 2500 ते 3000 रुपयांचा दर द्यावा, नाफेडमार्फत खरेदी सुरू करावी, तसंच शेतकऱ्यांना डिझेल आणि खतांचा पुरेसा पुरवठा करावा, अशा विविध मागण्या करण्यात आल्या। आंदोलनानंतर तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले। मंत्री सरकारने आपल्याला 1235 रुपये भाव कमी केला, आषाढी केला आहे। बिस्लरीची बाटली तिला किती खर्च येतो? 20 रुपये आहे। आपण स्टँडवर जर गेलो, आपले जे भाऊ आहेत संडास साफ करणारे, तर 5 रुपये देऊन पहा, येत नाही। आपल्या संडास करायला सुद्धा आपण किती द्यावा लागतो? 10 रुपये।